हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल सीमाज आर्ट कॉर्नर। आज आपण बनवणार आहेत हे दरवाज्याचं तोरण। हे हाफ गेट पडदाई म्हणतात याला, खूप छान दिसतं। मी चमकी लोकरमध्ये बनवलेलं आहे, खूपच सुंदर आहे, डिझाईन सोपी आहे विणायलाही। तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। चला तर मग पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य। या ठिकाणी मी दोन कलर घेतलेले आहेत, ऑरेंज कलर आहे आणि ग्रीन आहे, चमकी लोकर आहे दोन्ही पण। एक क्रोशिया हुक इथं 2.5 mm आहे, परंतु आपलं 9 किंवा 10 नंबरचे जास्ती सुई ते यूज केली तरी चालती। आणि सीजर। चला तर मग सुरुवात करूयात। सुरुवातीला आपण पट्टी बनवून घेऊयात। सतरा चेन करायच्या सुरुवातीला। 1, 2, 3, 4 17। 1, 2 आणि 3 चेन सोडायच्या आणि चौथ्या चेनवर डबल क्रोशिया करायचं। असंच प्रत्येक चेनवर आता डबल क्रोशिया करून घ्यायचं आहे, म्हणजे खांब करायचे। मी इथपर्यंत करून घेते। इथे झालेले आहेत माझे करून खांबाचे। परत 3 चेन करायच्या, फिरवून घ्यायचं असं, आणि हा खांब आहे या खांबाच्या वर एक खांब करायचा। असं प्रत्येक ह्याच्यावर एक एक खांब करायचे आहेत। आपल्याला पट्टी जास्त काही डिझाईन करायची नाही, फक्त खांबावर खांब करत जायचे आहेत आणि आपल्या दरवाज्याच्या मापाने जेवढी पाहिजे तेवढी बनवून घ्यायची। फिरवून घेतलं की सुरुवातीला आधी 3 चेन करायच्या, म्हणजे तो आपला एक पहिला खांब होतो आणि नंतर प्रत्येक खांबावर खांब। आता अशीच मी ही पट्टी बनवून घेते। इथे माझी पट्टी झालेली आहे बनवून, फक्त खांब करून घ्यायचे। मी 3 फूट बनवलेली आहे, तुम्हाला किती पाहिजे तेवढी तुम्ही दरवाज्याच्या मापाने बनवून घेऊ शकता। आता आपल्याला इथं बॉर्डर बनवायची, त्याच्यासाठी मी हा ऑरेंज कलर वापरणार आहे। जो लास्टचा खांब आहे इथून सुरुवात करू। तीन चेन करायच्या सुरुवातीला। हा झाला आपला पहिला खांब आणि त्याच्यातच आणखी 2 खांब करायचे। परत चेन करायच्या 2 आणि आणखीन त्याच ठिकाणी 3 खांब करायचे। 1, 2 आणि 3 प्रत्येक ठिकाणी कॉर्नरला आपल्याला असेच खांब करावे लागतात। एकात 6 करायचे, म्हणजे 3 खांब, परत 2 चेन आणि परत 3 खांब, नंतर 1 चेन,
ही एक लाइन सोडायची। आता हे झालं पहिल्या लाइन मध्ये, ही एक लाइन सोडायची आणि या पुढच्या लाइन मध्ये तीन खांब करून घ्यायचे, एक दोन तीन, परत एक चेन घ्यायची, एक लाइन सोडायची आणि पुढच्या। परत हे एक लाईन सोडून पुढच्या लाईनमध्ये करून घ्यायचं। अशीच आपल्याला पूर्ण बॉर्डर करून घ्यायची। एक चेन नंतर पुढं पुन्हा ह्याच्यात तीन आणि प्रत्येक कोपऱ्याला हे असे सहा घ्यायचे एकातच, म्हणजे तीन दोन चेन आणि परत तीन। आता मी पूर्ण बॉर्डर बनवून घेते, त्याच्यानंतर आपण पुढची डिझाईन बनवूयात। अशी इथं पट्टी झालेली आहे माझी बनवून, पूर्ण बॉर्डर बनवून घेतलेली मी पट्टीची। आणि आता आपल्याला ही पट्टी जी आहे अर्धी बनवून घ्यायची बराबर। त्यासाठी हे लूप मोजायचे, हे जे आपण एक एक चेन घेतलेले आहेत ते मोजायचं। एक एकदम साईडचं आहे ते पण मी पकडलेलं आहे, तुम्हाला नको असेल तर हे सोडू पण शकतात। मी हे पकडून मोजते, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस, हे 20 झालेले। नंतर मी एक मार्कर लावून घेतले इथं आणि इकडे देखील आपले 20च खांब आहेत मोजून घेतलेले पण इथपर्यंत। अशी अर्धी अर्धी करून घ्यायची पट्टी, मध्ये काहीतरी आपलं हे करायचं, मार्कर नसेल तर काहीतरी दोरा बांधायचा, काहीतरी खूण करायची मध्येभागी आणि आपल्याला त्याच्या बाजूच्या याच्यातून विणायला सुरुवात करायची आहे। ऑरेंज कलरच घ्यायला आहे मी इथं। त्याची एक चेन घेतलेली आहे त्या ठिकाणी दोरा पॅक करून घ्यायचा आधी, तीन चेन घ्यायच्यानंतर थोडं लूज लूज विणायचं आहे, छान दिसतं। हा झाला आपला पहिला डबल क्रोशा तीन चेनचा, दोन आणि तीन, परत एक चेन। आपण इथं देखील वरती तीन तीनच हे केलेले आहेत खांब, एक चेन तीन खांब, तसंच आपल्याला इथं पुढे तीच डिझाईन करायची आहे। एक चेन घेतली मी इथं, आता पुढच्या ह्याच्यात तीन डबल क्रोशा पुन्हा घ्यायचे, एक दोन तीन आणि एक चेन, असं लूज लूज विणायचं छान दिसते बघा। असेच आता या प्रत्येक लूपमध्ये तीन तीन डबल क्रोशा करत जायचं आपल्याला। खूप सोपी आहे ही डिझाईन। आता मी ते शेवटपर्यंत हे बनवून घेते इथपर्यंत। एक दोन तीन, एक चेन, ही झाली आपली इथं एक लाईन। मी शेवटच्या ह्याच्यातही करून घेतले तीन खांब, परत आता फिरवून घ्यायचं आपल्याला हे, चार चेन करून घ्यायच्या, दोन तीन चार आणि असं फिरवून घ्यायचं आहे। आणि हे जी चेन घेतलेली आहे आपण त्या ठिकाणी आता खांब करायची। तीन तीन खांबच बनवायचे आहेत, परत एक चेन, परत पुढच्या ह्याच्यात तीन खांब। तर आता ह्या लाईनला आपल्याला एक ही डिझाईन कमी करायची। इथपर्यंत यायचं करत ही एक सोडायची, इथपर्यंत मी बनवून घेते।
इथेही लाईनही झाली माझी बनवून। आता या ठिकाणी आपण बघा हे जे शेवटचं लूप आहे इथं काहीच केलेलं नाही आहे, इकडून आपल्याला कमी कमी करत जायचे आहेत। ही आपली मधली बाजू आहे, परंतु या साईडला मात्र कमी करायचे नाहीत। या साईडला दुसऱ्या लाईनला येताना अशा चार चेन घ्यायच्या आणि ह्या लूपमध्येही बनवायचं आहे आपल्याला। इथं देखील तीन खांब बनवायचे आहेत। तर हे वापस मित्रांनो तिकडून जेव्हा आपण वापस येतो कडेकडून तेव्हा आपण चार चेन घ्यायच्या, इकडून जेव्हा वापस जातात तेव्हा स्लिप स्टिच घ्यायच्यात। सुरुवातीला एक चेन घेतली मी आणि हे जे खांब आहे त्याच्यावर स्लिप स्टिच करायची, हे डायरेक्ट असं त्याच्यातून काढायचं बघा। आणि एक चेन घेतलेली आहे त्या ठिकाणी पण स्लिप स्टिच घ्यायची आणि परत तीन चेन करायच्या, म्हणजे हे आपलं इथं सुटतं। इथं आपण चेन नाही घेतल्यामुळे इथं करायची गरज नाही पडत। असं एक एक कमी करत जायचे आहेत आपल्याला या साईडने। आता हे झाला आपला पहिला खांब, दोन आणि तीन, परत एक चेन पुढच्या ह्याच्यात, परत तीन खांब, असंच आता हे पूर्ण लाईन करून घेऊयात। ही लाईन झाली इथपर्यंत। आता हे शेवटचं आहे, हे आपण जे खांब घेतलेले आहेत चार खांब त्याच्यात करायचं, एक दोन आणि तीन, परत आता इथं चार खांब घ्यायचे वापस फिरताना। आता आपल्या तीन लाईन झाल्यात, एक दोन आणि तीन, आणखीन एक लाईन मी ह्याच कलरनी करून नंतर कलर चेंज करणार आहे। तर ही जी चेन घेतलेली या ठिकाणी बनवायची, ही लाईन मी करून घेते। आता इथं झालेली ही लाईन माझी, आता आपण इथं एक चेन करूयात आणि हा दोरा कट करूयात। चार लाईन झालेल्या आहेत, ही आपली बॉर्डरची आहे पहिली लाईन, एक दोन तीन आणि चार लाईन। आता ह्याच्यानंतर ग्रीन कलर लावणार आहे, त्याच्या पण मी चार लाईन बनवून घेणार आहे। असंच हे एक येईपर्यंत बनवायची आहे आपल्याला डिझाईन। प्रत्येक वेळा इकडून एक एक सोडायचं आहे, या साईडनं मात्र एकही सोडायचं नाही, असंच कंटिन्यू करत जायचं आहे। ते मी आता कलर चेंज करते, फिरवून घ्यायचं। हा दोरा इथंच आत पकडणार आहे, एक्स्ट्राचा जो आहे तो। सुरुवातीला तीन चेन, एक दोन तीन, हे असंच करत जायचं। आता एकपर्यंत मी करून नंतर दाखवते तुम्हाला, दोन आणि तीन, एक चेन, तर पुढच्या ह्याच्यात सेम तसेच तीन खांब। चार लाईन झाले की पुन्हा कलर चेंज करा, एक साईडची डिझाईन बनवून घेतलेली आहे। बघा एक एक कमी कमी करत आली का, आणि शेवटी आपल्या इथं एकच आलेला आहे। असं सेम या साईडलाही करून घ्यायचं आपल्याला। आता इथं आपलं हे एक जे आहे मधलं सेंटरचं, हे एक्स्ट्राचं होतं जास्तीचं, मग हे तसंच सोडून टाकायचं आहे आणि ह्या बाजूच्यापासून सुरुवात करायची। आता इकडे जशी केलेली डिझाईन आहे ही सेम डिझाईन मी अशीच या अर्ध्या पार्टमध्ये करून घेते। ह्या माझ्या दोन्ही डिझाईन इथं बनवून झालेल्या आहेत दोन्ही साईडच्या, आणि आपण आता इथं चेन करून घेऊयात आणि गुंडी लावायची त्याला।
हा इथं माझं संपलेलं आहे डिझाईन करत करत, तर आपण दोरा कट न करता इथून कंटिन्यू करूयात चेन करायला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. आपण हे एक लूप सोडून देणार आहेत मध्ये. मी अशी चेन घ्यायची, मी इथं 15 चेन करून घेतली आणि हे जे लूप आहे आपलं त्याच्यात शेवटचा जो खांब आहे त्या ठिकाणी एक सिंगल क्रोशाने पॅक करायचं. इथं आपल्याला गोंडे बसवायचे आहेत. परत 15 चेन करायच्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. परत हे एक सोडायचं आहे, ही लाईन सोडून या पुढच्या लाईनच्या ह्याच्यात शेवटच्या खांबा घालून एक सिंगल क्रोशा. कारण एवढ्या जवळजवळ जर केले तर गोंडे खूप होतात आणि खूप जवळजवळ होतात गोंडे, म्हणून थोडंसं असं. मला जर दोन सोडायचे असले तर दोन पण सोडून इथं डायरेक्ट तिसऱ्यामध्ये पॅक करू शकतात. चेन थोड्याशा वाढवून घ्यायच्या. इथं 15 घेतल्यात तर इथं 18 किंवा 20 लागतील, तसंही करू शकतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, तेरा, चौदा, पंधरा. हे असंच आता करत जायचं आहे. एक एक लाईन सोडायची, पुढच्या लाईनला पॅक करायचं. इथे असं तयार झालेलं आहे आपलं तोरण. मी इथं गोंडे पण लावून घेतलेले आहेत, ह्याच्या पण चेन केल्या होत्या. इथं थोडे ठेवलेले आहेत मी इथून. तुम्हाला हवं तर मिक्स कलरचं पण लावू शकतात किंवा असं एक एक कलरचं पण लावू शकतात. आता मी इथं मध्यभागी एकदम सेंटरला मिक्स लावणार आहे दोन्हीचं मिळून असं गोंडा करून. मी असे 3 बोटावर करते. हे लहान मोठे साईजमध्ये आपल्याला जसे पाहिजे तसं कमी जास्त राऊंड घ्यायचे याचे. आता ही जी आपली मधली बाजू आहे तिथं आपण जर हे वेगळे वेगळे लावले इथं तर खूप जवळ येतात, म्हणून मी दोन्हीच्या इथं मध्यभागी इथं एकच लावणार आहे गोंडा आणि इथं बाजूला एक एक लावणार आहे. इथं मी हे सेम कलर लावणार आहे. हा जो केलेला आहे दोन कलरचा तो असा इथं मध्यभागी लावून घेणार आहे. त्याच्यासाठी हईच्या ह्याच्यात डायरेक्ट असा दोरा घ्यायचा आणि आधी याला बांधून घ्यायचं आहे. याला बांधून घेऊन ही जी दोरा आहे याच्यातून घ्यायचं असं एक काढायचा आणि परत इथं असं पॅक करून घ्यायचं आहे. हे पॅक केलेल्या दोऱ्या पण याच्यातच घ्यायच्या. आपण जे बनवलेलं आहे पॉम पॉम पण म्हणतात त्याला, एकातून एक बाहेरूनच घ्यायली मी दोरी. छान बराबर करून नंतर इथं आणखीन बांधायचं. तिथं जर आपण दोन बसवले असते तर ते खूप जवळजवळ येतात. आता हे असं छान बसते. आणि चांगल्या घट्ट 2-3 गाठी मारून घ्यायच्या. परत हे जे हे आहेत असेच आपण लावलेले आहेत ते कापून घ्यायचं आणि ते बरोबर करून खालचं कापून घ्यायचं असं बरोबर.
असे सगळे मी बाकीचे बसवून घेतलेले आहेत। तर या ठिकाणी दोन ऑरेंज बसवून घेते। इथं बसवण्यासाठी डायरेक्ट चेनमध्ये बसवायचं म्हणून हे आधी कापून घ्यावं लागतं, व्यवस्थित पकडायचं, सुटू द्यायचं नाही। याच्यातून चेनमधून काढून नंतर पॅक करायचं। असेच मी बाकीचे सगळे बसवून घेतलेले आहेत ओंडे। आणि हे पण बराबर करून खालची बाजू इथं कट करून घ्यायची। मी इकडचा एक बसवून घेते। अशा प्रकारे आपले तोरण तयार झालेलं आहे। पहा किती सुंदर झालेलं आहे। विणायलाही सोपं आहे, डिझाईन खूप सोपी आहे, अवघड नाही आहे डिझाईन। तुम्ही नक्की करून पहा। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका। थँक्यू फॉर वॉचिंग।